नमस्ते काकू. नमस्ते सर. आम्ही संस्कार ज्ञानपीठ समुद्रपूरतर्फे जो उपक्रम राबवित आहोत यामध्ये आपल्या लॉकडाऊनमध्ये मुलांच्या शाळा आपण घेऊ शकलो नाही किंवा सरकारतर्फे सुद्धा चालू होऊ शकल्या नाही. त्यामध्ये मुलांना जे 10वीचं वर्ष आहे तर ते 10वीचं वर्ष त्यांचा जो अभ्यास आहे तो पूर्णपणे कमी व्हावा नाही यासाठी आम्ही जो नवीन उपक्रम केलेला आहे त्यामध्ये यूट्यूबतर्फे आम्ही जे आपल्या त्यांचे व्हिडिओ तयार करून त्यांच्या प्रत्येक सब्जेक्टचे व्हिडिओ तयार करून आम्ही यूट्यूबवर आमचं जे चॅनल आहे संस्कार अकॅडमी म्हणून त्याच्यावर आम्ही अपलोड करत आहोत. आता ते यूट्यूबवरचे जे चॅनल्स आहे किंवा जे मुलांना पाठवलेला आम्ही जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ मुलं घरी पाहतात आणि पाहिल्यानंतर त्याच्यातून ते अभ्यास पण करतात. पण आम्हाला असं वाटलं की अभ्यास करत आहे पण त्यांना ते समजले आहे किंवा नाही त्यांची जी पडताळणी करण्याकरता मग आम्हाला कसं समजेल की त्यांना हा टॉपिक समजला नाही किंवा ते होमवर्क करतात की नाही किंवा त्याला ते सिरियस घेतात की नाही. मग यासाठी आम्ही जो नवीन उपक्रम आहे आमच्या संस्कार ज्ञानपीठ समुद्रपूरचा तो आहे की मुलांच्या घरापर्यंत आपली शाळा नेणे. या उपक्रमामध्ये आम्ही तुमच्या घरी येऊन मुलांनी जे काही सॉल्व केलेले जे काही प्रॉब्लेम्स आहे किंवा जे वर्क दिलेलं आहे मी ते सॉल्व केलेलं वर्क आहे किंवा व्हिडिओमधून पाहून त्यांनी जे अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे त्याची पडताळणी करण्याकरता आम्ही तुमच्या घरपर्यंत आलेला आहोत. तर या उपक्रमामध्ये तुम्हाला काय वाटते की तुमच्या पाल्यांनी दिलेलं वर्क किंवा व्हिडिओ पाहून किंवा मोबाईलचा वापर करून किती त्यांनी आपला अभ्यास केलेला आहे त्याविषयी तुमचं काय मत आहे आणि हा तुम्हाला उपक्रम कसा वाटला आहे याविषयी तुमचं मत सांगा. सर्वप्रथम माझा नमस्कार. सर गेल्या 2 महिन्यापासून ह्या संस्कार शाळेने जे ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू केलेला आहे त्या अभ्यासक्रमामध्ये मुलं 1-2 तास अभ्यास घरी करतात. छान अभ्यास करतात. पण त्यांनी अभ्यास केलेला त्यांचे टेस्ट वगैरे सर लोक येऊन घेऊन जातात. त्यांचे क्वेश्चन त्यांना मार्गदर्शन करून त्यांचे डाऊट्स क्लिअर करतात आणि हा उपक्रम आम्हाला आवडला, छान वाटला. थँक्यू काकू. याचबरोबर जो आमचा पाल्य आहे संयम धापर्डे याला या संस्कार ज्ञानपीठ समुद्रपूरचा जो नवीन उपक्रम आहे किंवा जे आमचं संस्कार अकॅडमी जे चॅनल आहे त्याविषयी त्याचं काय मत आहे आणि त्याचा 10वीचा जो काही महत्त्वाचा अभ्यास आहे त्याविषयी थोडं जाणून घेऊया. नमस्ते. ह्या वर्षी 10वीत आहो मी आणि मला जे संस्कार अकॅडमी ह्या चॅनलवरचे व्हिडिओ आहे ते म्हणजे पूर्णपणे समजतात आणि सर छानपणे शिकवतात सुद्धा आणि म्हणजे जेव्हा सर घरी येतात तेव्हा चांगल्यांनी आपले डाऊट्स क्लिअर होतात आणि बुक्ससुद्धा घेऊन जातात. थँक्यू संयम. या उपक्रमाचा जो संस्कार ज्ञानपीठ समुद्रपूरचा जो आम्ही उपक्रम राबवित आहोत या उपक्रमाअंतर्गत त्यांच्या पाल्याला व पालकांना भेट दिली असता त्यांच्याकडून आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आणि आणखी हा उपक्रम आम्ही असाच राबवत ठेवू आणि मुलांना मार्गदर्शन करत राहू. थँक्यू.